स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्यामध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद निवडणुकी मित्रांनो भरती आहे। आता विद्यार्थी मित्रांनो, उद्यापासून ही भरतीला ठिकाणी सुरुवात होत आहे। संपूर्ण तुम्हाला माहिती मी आजच्यामध्ये प्रोव्हाइड करणार आहे। जेडपी भरतीमधून मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट आहे, तुम्हा सर्वांसाठी जाणून घेणं खूप गरजेचं आहे। म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणलेला आहे, कारण खूप दिवसांपासून विद्यार्थी म्हणतात की सर जेडपी भरतीची अपडेट प्रोव्हाइड करा। तर आजच्यामध्ये तुम्हाला मी जेडपी भरतीची अपडेट प्रोव्हाइड करणार आहे। सर्वात अगोदर तुम्ही व्हिडिओ वरती नवीन असल्यास सर्वांनी तत्काळ या व्हिडिओला आताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही। चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनवरती क्लिक करा, प्रीमियम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणती नवीन अपडेट मिळणार नाही आहे। आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर टेलिग्राम चॅनल जॉईन झालं नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता। तर बघा मित्रांनो, तुम्ही डेट बघून घ्या, आज झाली मित्रांनो महत्त्वाची अपडेट, तुम्ही देखील चेक करू शकता, ठीक आहे। तर बघा अपडेट अशी मित्रांनो की अहमदनगर जिल्हा परिषद मित्रांनो उद्या अनुकंपाडीकीने भरती होणार आहे। 130 जणांची मित्रांनो प्रतीक्षा यादी आहे। पात्रताधारक उमेदवारांना देणार नियुक्त्या। आता मित्रांनो नेमका हा प्रकार काय हे समजून घ्यायचं आहे। तर बघा, जिल्हा परिषदेत अनुकंपा तत्वावरील भरती प्रक्रिया सोमवार दिनांक मित्रांनो 10 राबवली जाणार आहे। पात्र 130 जणांच्या प्रतीक्षा यादीतून ह्या जागा मित्रांनो भरले जाणार आहेत। जिल्हा परिषदेच्या विविध विभागांकडे मित्रांनो साधारण 250 रिक्त पदे असून ते अनुकंपाने भरले जाणार आहेत। आणि यासाठी पात्र उमेदवारांकडून काही महिन्यांपूर्वी मित्रांनो अर्ज मागवण्यात आले होते। आलेल्या अर्जामधून 130 पात्र उमेदवारांची यादी जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाने तयार केली आहे। आणि ह्या 130 जणांना समुपदेशाने रिक्त जागांवर नियुक्त्या दिली जाणार आहेत। त्यासाठी या पात्र उमेदवारांना सोमवार दिनांक 10 सकाळी 11 जिल्हा परिषद मित्रांनो बोलवण्यात आले आहे। तेथे विविध विभागांच्या रिक्त जागा दाखवून शैक्षणिक अर्हता व इतर पात्रतेनुसार नियुक्त्या दिल्या जाणार आहेत। गेल्या काही दिवसांपासून या भरती प्रक्रियेकडे संबंधित उमेदवारांचे डोळे लागलेले होते। जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष एरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके हे या प्रक्रियेचे कामकाज पाहणार आहेत। तर बघा मित्रांनो, उद्या ठिकाणी सर्व जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी बोलवलं जाणार आहे। त्यांची शैक्षणिक अर्हता आणि मित्रांनो पात्रतेनुसार त्यांना नियुक्ती दिली जाणार आहेत। शासकीय कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या नातेवाईकास मित्रांनो अनुकंपा तत्वावर नियुक्ती दिली जाते, मात्र त्यांनी या पदासाठीची मित्रांनो पात्रता पूर्ण करणे आवश्यक असते। आता बघा, तुम्ही जर बघितलं तर दिवंगत मित्रांनो शासकीय कर्मचाऱ्यांची पत्नी पती मुलगा मुलगी मृत्यूपूर्वी दत्तक घेतलेले अपत्य मुलगा हयात नसेल किंवा तो नियुक्तीसाठी पात्र नसेल तर त्याची सून घटस्फोटित मुलगी किंवा बहीण परितक्त्या मुलगी किंवा बहीण विधवा मुलगी किंवा बहीण केवळ मृत कर्मचाऱ्यांवर अवलंबून असलेला भाऊ किंवा बहीण आदी नातेवाईकांना मित्रांनो अनुकंपा तत्वावर भरतीसाठी अर्ज करता येतो। तर मित्रांनो अशा प्रकारे उद्या मित्रांनो अनुकंपा यादीकडे भरती होणार आहे अहमदनगर जिल्हा परिषदेमध्ये। तर जवळजवळ मित्रांनो 130 जणांच्या प्रतीक्षा यादीतून उमेदवारांना निवडले जाणार आहे। तर ही महत्त्वाची मित्रांनो अपडेट होती। आता विद्यार्थी मित्रांनो बघा, झेडपीची भरती यादीकडे होत आहे, अनुकंपा तत्वावरती का होईना। दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जवळजवळ तुमची 19,000 पदांची जी भरती आहे ती भरतीला मित्रांनो त्याने लवकरच सुरुवात होणार आहे, कारण जुलै महिन्यामध्ये मित्रांनो तुमची देखील जाहिरात येणार आहे। म्हणजेच मित्रांनो या महिन्यामध्ये तुमची देखील जाहिरात येणार आहे, फक्त थोडा विलंब होत आहे, लवकर तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे। पण विद्यार्थी मित्रांनो ही अपडेट तुम्हाला प्रोव्हाइड केली आहे, अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल। व्हिडिओ आवडला असेल सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणखी एक तुम्हाला सूचना द्यायची ती बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी महत्त्वाची सूचना अशी की विद्यार्थी मित्रांनो विजयपथ पब्लिकेशन पुणे यांच्यातर्फे एक महत्त्वाचं पुस्तक मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलं आहे। हे पुस्तक मित्रांनो TCS आणि IBPS मार्फत होणाऱ्या इतर सर्व परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त आहे। या पुस्तकाचं नाव आहे TCS IBPS सामान्य वनलाइनर स्वरूपामध्ये। संपूर्ण सामान्य तुम्हाला वनलाइनर स्वरूपामध्ये मिळणार आहे। जर विद्यार्थी मित्र तुम्ही ह्या पुस्तकामधून चांगल्या प्रकारे अभ्यास केला तर तुम्ही ठिकाणी एक्झाममध्ये चांगल्या गुणाने पास होऊ शकता असं हे पुस्तक आहे। तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी हे पुस्तक घेतलेलं आहे। तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही मार्केटमध्ये जाऊ शकता, कोणत्याही स्टोरवरती जा, कोणत्याही दुकान जा, त्या ठिकाणी पुस्तकाचं नाव सांगा, लेखकाचं नाव सांगा, विजयपथ पब्लिकेशन सांगा, तुम्हाला इझिली हे पुस्तक मिळून जाईल। त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता, चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता। पुस्तकाविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती प्रोव्हाइड केलेली आहे। अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद।